वैभववाडी शहरातील प्रभाग क्रमांक 13 मध्ये 6 बंद घरं अज्ञात चोरट्यांनी फोडली। हा प्रकार शुक्रवारी पहाटे घडलाय। शहरात खळबळ उडाली आहे। या चोरीत सुहास रावराणे यांच्या घरातील दागिने आणि रोख रक्कम चोरीस गेली आहे। वैभववाडी शहरात चोरीच्या घटनेनं खळबळ उडाली आहे। एका रात्रीत शहरातील 6 घरं चोरट्यांनी फोडली आहेत। यामध्ये सुहास रावराणे यांच्या घरातील 5 तोळे सोन्याचे दागिने आणि 35 हजारांची रोकड चोरीला गेली आहे। चोरट्यांनी सर्व बंद घरांना टार्गेट केलंय। 6 घरांपैकी 3 घरातील मुद्देमाल चोरीला गेलाय। त्यापैकी रावराणे यांनी फिर्याद दिली आहे। या घटनेनंतर स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचं पथक, श्वान पथक आणि ठसे तज्ञ घटनास्थळी पोहोचले। तसेच वैभववाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल आणि त्यांची टीमही दिवसभर तपासासाठी कार्यरत होते। उशिरापर्यंत फिर्याद नोंदवून घेण्याचं काम सुरू आहे। 4 चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले। पोलिसांचा त्या दृष्टीनं तपास सुरू आहे। श्रीधर साळुंखे, कोकणसाद लाईव्ह, वैभववाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।